नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर बाळ एकदा 6 महिन्याचं झालं की त्याला आपण वरचं अन्न द्यायला सुरुवात करतो आणि मग दिवसातून 4 वेळा काय खायला द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला पडतो। आणि त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे नाचणी सत्वाची खीर किंवा तुम्ही याला पेज म्हणू शकता। तर घरीच नाचणी सत्व बनवून त्यापासून लहान बाळासाठी पेज कशी बनवायची त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। आणि ही पेज आपण रेडीमेड न आणता घरीच बनवलेली अगदी पौष्टिकसुद्धा होते। तर इथे मी अर्धा किलो नाचणी घेतली। नाचणी निवडून स्वच्छ धुवून मी अशी पातेल्यामध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवले। तर ही जी नाचणी आहे तर एक साधारणतः 8 तास किंवा रात्रभरासाठी आपल्याला पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवायची। आणि तुम्ही बघू शकता नाचणी दिसायला एकदम बारीक असते मोहरीप्रमाणे। ती थोडीशी काळपट वाटते सुरुवातीला, पण नंतर जेव्हा तुम्ही तिला स्वच्छ निवडून 1-2 ती पाण्याने स्वच्छ धुवून घेता तेव्हा तिचा कलर असा होतो। कोमट पाण्यात वगैरे भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, थंड पाण्यामध्ये भिजत ठेवली तरी चालेल। आता ही रात्रभर अशीच मी भिजत ठेवली आणि एक रात्रभरानंतर तुम्ही बघू शकता नाचणी आपली छान अशी भिजलेली आहे। आता ही भिजली की नाही, कारण त्याचा आकार जो आहे तितकाच राहतो, त्यामुळे समजत नाही की ती नाचणी आपली भिजली की नाही। ज्या पद्धतीने आपण मूग मटकी भिजवतो त्याच पद्धतीनेही भिजवून घ्यायचे। तर नाचणी रात्रभर भिजवून घेतल्यानंतर मी पाणी निथळण्यासाठी एका चाळणीवरती ठेवली आणि खाली एक छोटंसं भांडं ठेवलं आहे, म्हणजे ज्या चाळणीतलं नाचणीमधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून त्या भांड्यामध्ये पडेल। नाचणी व्यवस्थित निथळून द्यायची। तुम्हाला जर गरज वाटली तर याच्यावरती तुम्ही झाकण ठेवून एक 3 ते 4 तास असंच झाकून ठेवून द्या, म्हणजे त्यातलं पाणीसुद्धा व्यवस्थित ड्रेन होऊन जाईल। तर हे बघा असं चाळणीतलं थोडंसं पाणी त्या भांड्यामध्ये पडतं आहे, कारण नाचणीतलं जे पाणी आहे ते एकदम पटकन निघून जात नाही, थोडं जातं। कारण नाचणी जी असते ती आकाराने बारीक असते, त्यामुळे त्यात पाण्याचं प्रमाण थोडंसं राहतंच। असं मी झाकून ठेवले। एक 4 ते 5 मी याला असंच झाकून ठेवणार आहे। एक 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकता नाचणी मी एका ताटामध्ये व्यवस्थित अशी पसरवून घेतली। याला बांधून वगैरे ठेवायची गरज नाही, नाही बांधलं तरीसुद्धा नाचणीला छान असे मोड येतात। आणि बघा एका ताटामध्ये मी ही नाचणी परत एकदा एक दिवसभरासाठी ठेवली होती। त्याला नाचणीला अगदी छोटे असे मोड आलेले आहेत, म्हणजे मी रात्रभर भिजवून घेतली आणि एक दिवस नाचणी चाळणीमध्ये अर्धा दिवस आणि नंतर ताटामध्ये अर्धा दिवस अशी ठेवल्यानंतर नाचणीला छान असे मोड आलेत। म्हणजे एकूण 8 ते 10 तास भिजवल्यानंतर नाचणी जेव्हा मी ठेवली तेव्हा नाचणीला असे छोटे मोड आलेले आहेत। आता ही दिसायला मोड इतके बारीक आहेत की तुम्हाला मी झूम करून दाखवते। बघा किती छान आणि एकदम छोटे असे मोड आलेत। जेव्हा तुमच्या नाचणीला मोड येतील तेव्हाच तुमचं नाचणी सत्व एकदम पौष्टिक तयार होतं आणि टेस्टीसुद्धा होतं। आता ही जी नाचणी आहे तर ते आपल्याला उन्हामध्ये 1-2 दिवस छान अशी कडकडीत वाळवून घ्यायचे। आता माझ्याकडे ऊन नाही आहे, आमच्या खिडकीमध्ये जितकं ऊन येतं आहे त्या खिडकीमध्ये मी ही नाचणी वाळायला ठेवली। आता या कडकडीत उन्हामध्ये मी 2 दिवस नाचणी वाळवून घेतली आणि तुम्ही बघू शकता नाचणी पूर्णपणे वाळले आणि त्याला जे मोड आलेले होते ते सुद्धा आता बऱ्यापैकी दिसत नाही आहेत, कारण ते सुद्धा वाळलेले आहेत। आता नाचणी छान अशी वाळवून झाली की मग आता आपण याला भाजून घेणार आहोत। हे बघा एकदम कडकडीत नाचणी वाळल्यानंतर त्याचा कलर थोडासा डार्क झाला आहे आणि हातावरती घेऊन सुद्धा तुम्ही बघू शकता ती एकदम कोरडी झाली, म्हणजे त्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेले। आता आपण ही नाचणी भाजून घेऊया। आता नाचणी भाजण्यासाठी मी कढई गॅसवरती गरम करत ठेवले आणि नाचणी भाजण्यासाठी गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो टू मिडियम गॅसवरती आपल्याला ही भाजून घ्यायचे। तर नाचणी भाजताना ज्या पद्धतीने आपण लाह्या बनवतो तशा पद्धतीने नाचणी भाजून घ्यायचे, म्हणजे भाजताना त्याला अधेमध्ये बारीक असे जी नाचणी आहे ती फुटते आणि त्याच्या लाह्या तयार झाल्यासारख्या होतात, म्हणजे नाचणी सत्व एकदम परफेक्ट तयार होतं। आता सगळ्याच नाचणीच्या लाह्या होत नाहीत, मध्ये एखादं दुसरंच होतं, तेव्हा छान अशी नाचणी आपण भाजून घेणार आहोत। आता नाचणी सुरुवातीला कढईमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला थोडीशी ती चिकट झाल्यासारखी वाटेल, पण जसं तुम्ही त्याला व्यवस्थित मिक्स करून भाजत जाल तशी ती कोरडीसुद्धा होत जाईल। आणि तुम्ही याला मध्ये बघताय की हलक्याशा लाह्यासारखं याला फुटलेले आहेत आणि छान अशा पद्धतीची आपली नाचणीसुद्धा भाजून तयार झाली। अशाच पद्धतीने मी अर्धा किलो नाचणी 3 बॅचमध्ये व्यवस्थित अशी भाजून घेतली आणि आता ही नाचणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मग आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। मिक्सरमध्ये करा, मी कमी आहे म्हणून मिक्सरमध्ये करते। जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर तुम्ही डायरेक्ट गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता।
तर ही बघा नाचणी व्यवस्थित अशी थंड झाली आणि आता ही नाचणी बारीक करताना यामध्ये थोडेसे वेलदोडे घालायचे, म्हणजे त्याने नाचणी सत्वाला फ्लेवर खूप छान येतो आणि जरी तुम्ही याची पेस्ट बनवली तरीसुद्धा ती चवीला अप्रतिम लागते. आता नाचणी सत्व बनवल्यानंतर मी एका सुजीच्या चाळणीने चाळून घेतलं आहे. जर तुम्हाला सुजीची चाळणी नसेल तर एखाद्या कपड्यावरती घालून तुम्ही ते वस्त्रगाळ करून घेऊ शकता. तर आपलं नाचणी सत्व तयार झाले. आता यापासून पेस्ट कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. 6 महिने ते 1 वर्षापर्यंतचं बाळ एका वेळी खाईल इतकेच नाचणी सत्व आपण इथं बनवणार आहोत. तर 1 ग्लास पाणी घेतले मी. यामध्ये घालायचं आहे 1 चमचा गूळ. जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने मेजरमेंट घ्यायचं आणि 1 चमचे गूळ घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा नाचणी सत्व घालायचं आणि हे जे पदार्थ आहेत ते थंड पाण्यामध्येच मिक्स करायचे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. जर तुम्ही पाणी उकळवून घेतलं आणि त्यामध्ये सत्व टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात आणि पेज व्यवस्थित होत नाही. त्यामुळे थंड पाण्यामध्येच गूळ आणि नाचणी सत्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग हे भांडं गॅसवरती ठेवून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये दुसरं काहीही आपण ॲड करायचं नाही आहे आणि 1 ग्लास पाणी, 1 चमचा गूळ आणि 1 चमचा नाचणी सत्व या प्रमाणामध्ये बरोबर 1 वाटी पेस्ट तयार होते आणि बाळ एका वेळी तेवढी पेस्ट खाऊ शकतं. जर तुम्ही या क्वांटिटीमध्ये पेस्ट बनवली तर पेस्ट अजिबात वाया जाणार नाही आणि मुलांची जितकी भूक असते तितकीच पेस्टसुद्धा आपली तयार होते. आता ही पेस्ट शिजत असताना किंवा ही खीर शिजत असताना याला कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होऊन तळाशी बसणार नाहीत आणि एक 5 ते 7 मिनिट याला छान असं आपण शिजवून घ्यायचं आहे. आता हे सुरुवातीला तुम्हाला जरा पातळ वाटत असेल, पण जसं हे शिजत जाईल तसं हे दाटसर होत जातं आणि याला कंटिन्यू व्यवस्थित असं मिक्स करून छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ अशी पेस्ट किंवा पेज आपली तयार होते. तर हे बघा 6 ते 7 मिनिटानंतर आपली नाचणी सत्वाची पेस्ट तयार झाली. ही पेस्ट तुम्ही दुधामध्ये सुद्धा करू शकता, पण आपण यामध्ये गूळ घातला आहे. जर तुम्ही दूध घातलं तर ती खीर जी पेज आहे तर ती फाटू शकते, त्यामुळे यामध्ये दूध अजिबात घालायचं नाही. जर तुम्हाला दूध घालायचंच असेल तर ही पेज एका वाटीमध्ये काढल्यानंतर जेव्हा तुम्ही खायला चारणार आहात तेव्हा यामध्ये थोडंसं दूध तुम्ही घालू शकता. आणि जेव्हा तुम्ही बाळाला पेज भरवता तर तेव्हा लहान बाळासाठी चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा वापरला जातो. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलचा सुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे आहे म्हणून मी तोच घेतला आहे आणि हे बघा त्या प्रमाणामध्ये बरोबर एवढी 1 वाटी पेज आपली तयार झाली आहे. आणि आता यावरती वरून 1 चमचा साजूक तूप घालायचं. साजूक तुपामुळे काय होतं, जे बाळाला अन्न आपण देतो ते पचायला मदत होते आणि तुपामुळे बुद्धीसुद्धा तल्लख होते. आणि अशी ही एकदम पौष्टिक आणि घरच्या घरी नाचणी सत्व बनवून तयार केलेली ही खीर बाळासाठी सुद्धा खूप पौष्टिक असते आणि याच नाचणी सत्वापासून तुम्ही याची भाकरीसुद्धा बनवू शकता आणि बाळासाठी फूडसुद्धा. तुम्ही याला 6 ते 7 महिन्याच्या वरील बाळासाठी तुम्ही दिवसातून एकदा तरी ही नाचणी सत्वाची पेस्ट अवश्य द्या, कारण यामुळे काय होतं, बाळ आजारी पडायचे चान्सेस कमी असतात आणि नाचणी शरीरासाठी खूप पौष्टिकसुद्धा असते आणि तितकी शक्तिवर्धकसुद्धा असते. त्यामुळे तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही ही रेसिपी अवश्य ट्राय करा.